त्यानंतर पुढची बातमी मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये एक स्थलांतरित मजुरांचे एक विदारक चित्र समोर आलेलं आहे। 18 मजूर जवळपास एका सिमेंट कॉन्क्रीटच्या मिक्सरमधून प्रवास करत असल्याचं दिसलेलं आहे आणि चेकिंग दरम्यान बेकायदेशीर प्रवास हा त्यांचा उघड झाला। पोलिसांनी या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे। इंदोरमध्ये स्थलांतरितांचं हे विदारक दृश्य, यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा मिक्सर आहे आणि या मिक्सरमधनं 18 मजूर प्रवास करतायत, ते जे सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत। चेकिंग दरम्यान पोलिसांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनीच ही कारवाई केलेली आहे, कारण मिळेल त्या मार्गानं, जे उपलब्ध असेल त्या मार्गानं मजूर आपल्या हे कामगार सगळे आपल्या गावी जाण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यासाठी कोणताही मार्ग स्वीकारतायत। सिमेंट कॉन्क्रीटचा मिक्सर आणि त्यामधून 18 मजूर प्रवास करत होते। मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये पोलिसांनी केलेली ही कारवाई आणि ही एक्सक्लुझिव्ह व्हिज्युअल्स आहेत, ही दृश्य आहेत। जो सिमेंट मिक्सर आहे त्याच्यातून ज्या ठिकाणून सिमेंट आतमध्ये घातलं जातं किंवा खडी आतमध्ये घातली जाते तिकडनं हे 18 मजूर तब्बल बाहेर पडलेले आहेत। ते खरं त्यांच्या जीवावर सुद्धा बेतू शकलं असतं, कारण 18 मजूर या सिमेंटच्या मिक्सरमध्ये अक्षरशः कोंडले गेले होते आणि हे इंदोरमध्ये हा सगळा प्रकार उघडकीस आलाय। ते आपल्या गावी जायला निघाले होते, मात्र ही एक्सक्लुझिव्ह दृश्य यामध्ये पोलिसांनी चेकिंग दरम्यान कारवाई केलेली आहे। 18 मजुरांचा बेकायदेशीर हा प्रवास, या संदर्भातली माहिती आपण घेऊयात। आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे आहेत फोन लाईन वरती। आवेश, खरं तर या मिक्सरमध्ये गुदमरले असते हे मजूर खूप जीवघेणा प्रवास करतायत, काय माहिती? लॉकडाऊन आहे त्या पार्श्वभूमीवर सगळे मजूर हे स्थलांतरित मजूर एका जागी बसवलेले असतात, पण काही स्थलांतरित मजूर हे दुसऱ्या सीमेमधून इंदोरमध्ये येत असताना तिथल्या पोलिसांनी, स्थानिक पोलिसांनी त्याला पकडलेलं आहे आणि एकूण 18 जण होते आणि जिथं कोणी नसेल अशा जागी ते उतरून थोडा आराम ते करून पुन्हा त्याच कंटेनर ते बाहेर फिरत होते। सध्याच्या याच्यामध्ये बघू शकतो आपण 18 मजदूर होते एकूण, त्याच्यात पोलिसांनी चेकिंग दरम्यान त्याला पकडण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ समोर आलेला आहे। आवेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी। तर अतिशय धक्कादायक हा प्रकार इंदोर मधला आणि सिमेंट मिक्सर मधून 18 जण प्रवास करत होते। पोलिसांनी चेकिंग दरम्यान ही कारवाई केली, या 18 जणांना ताब्यात घेतलेलं आहे।